शिवराज मेजवानीमध्ये तुमचं उमा होते तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण करतो रुशिची भाजी, जी गणपतीत केली जाते ऋषी पंचमी या दिवशी. की त्यावेळेला सगळ्या भाज्या आपल्याकडे भरपूर मिळतात. जंगली भाज्या असतात, अगदी आलू, माठ, भेंडी हे भाज्या की ताज्या आणि खूप सोयीत असतात. कणसं मिळतात त्यावेळेला, म्हणून आपण ऋषीची भाजी आता करतोय. तर ऋषीच्या भाजीला आपण साहित्य बघूया काय काय लागते ते. त्याच्याकरता आहे शिराळा घेतलेला आहे, माठ घेतला आहे, तूप, पाणी, घोसाळी, आळू, नंतर पडवळ, लाल भोपळा, नंतर भेंडी, ओला नारळ, मक्याचे दाणे, मका, चिंच, हिरवी मिरची आणि मीठ. आता आपण सुरुवात करूया भाजी करायला. त्याला 2 डाव साधारण टेबलस्पून लागेल ना तूप. त्याच्यामध्ये आता एक एक करून कशा भाज्या टाकायच्या जशा असतील तशा. शिराळी टाकलेली आहे मी, माठ टाकते, लाल भोपळा, पडवळ, आलू, घोसाळी, भेंडी, मक्याचे दाणे. अशा वेळेला पांढरा मका मिळाला नाही म्हणून मी दुवा वापरल्या, पण शक्यतो मी पांढरा वापरला. थोडं पाणी टाकते. आपण आता वाटणे ते वाटूया. त्याला हिरवी मिरची आणि ओला नारळ घ्यायचा आहे. भरपूर ओला नारळ वापरायचा. हे वाटण पण आताच टाकून द्यायचं. जर तुम्हाला कणसं शिजायला फक्त वेळ लागतो, भाजी शिजायला वेळ लागत नाही, कणसं कुकरमध्ये उकळून त्या उकडलेल्या पाण्यासकट कणसं भाजी टाकून द्यायची. भाजी पुढे एवढं पाणी ॲड करायचं आहे. एक साधारण अर्धा तास तरी भाजी शिजायला टाकतो. आता मी झाकण ठेवते आणि 15-20 मिनिटं त्याला तसं राहते. मग पुन्हा एकदा बघते. नसेल शिजली तर मी पुन्हा झाकते. जरा वेळ लागतो, त्या भाज्या खऱ्या शिजणाऱ्याच आहेत पण मऊ झाल्या पाहिजे. पण आता झाकण ठेवूया. गॅस मोठा करते, मोठ्या गॅसवरती शिजतं. आता आपण चिंचेचा कोळ काढून ठेवते मी. चिंच जरा भरपूर घ्यायची, कारण आलू वगैरे आहे ना तर मग खास सूट आहे, तर चिंच जास्त घ्यायची. मीठ टाकून होते. आपण 10-15 मिनिटं वाटत. पण आता बघूया भाजी शिजले का. भाजी शिजले छान. सगळे बंद करते गॅस. सर्विंग बाउलमध्ये काढतो.
आता ही आपली रुशीची भाजी तयार. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.